नमस्कार. मी जयश्री कृष्णा पाडे, राहणार दिघी. मी माधवबाग टिंगरेनगर विश्रांतवाडी येथे माधवबाग क्लिनिकमध्ये उपचार घेत आहे. मला जवळजवळ 20 वर्षे सर्दीचा त्रास होता. इथं दाखवल्यामुळे इथं पहिल्या वेळेस त्यांनी पंचक्रमा माझ्याकडनं करून घेतले 8-10 वेळेस, आणि नंतर मी आयुर्वेदिक औषध चालू आहेत माझी त्याच्यावरनं. त्याच्यामुळे मला बराच फरक पडलेला आहे. मला दाखवून तरी 4-5 महिने झालेले आहे. तर मला बराच शिंकाचा शिंका इतक्या दिवसात नाही यायच्या दिवस मला खूप त्रास व्हायचा त्याचा भरपूर कमी प्रमाणात झालेला आहे. म्हणजे त्याच्या बऱ्यापैकी गेल्याच महिन्यात ते चालत. आणि खूप छान म्हणजे याचं हे दवाखान्याचं हे म्हणजे रिस्पॉन्स आहे. त्यामुळं मला खूप चांगलं वाटलेलं आहे ते दाखवून.